गुड मॉर्निंग। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे प्रिव्हियस व्हिडिओमध्ये फॉर्म्युलेज आपण सांगत होते ते फॉर्म्युले कशा पद्धतीने आपण अप्लाय करू शकतो त्या त्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण टाकत आहोत। ठीक आहे, हे कंट्रोलचे बेसिक आहे, जो बेसिक तुम्हाला जरूरी आहे। 11th सायन्स 11th मध्ये जो होता आपला 12 मध्ये आणि थोडाफार चॅप्टर कट झालेला आहे, पण समोर तुम्हाला काय पडणारच आहे, म्हणून आपण ते फॉर्म्युले कसे यूज करायचे ते आपण आता या व्हिडिओमध्ये टाकूया। ठीक आहे, तर केअरफुली तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि तुम्हाला ते जे शॉर्ट आउट व्हिडिओज नोट्स वाटते ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे। ठीक आहे, तर आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये कंटिन्यूचे काही बेसिक काही कंडिशन आणि त्याचे काही फॉर्म्युलेस सॉल्व केले, म्हणजे समजून घेतले होते। ठीक आहे, तर एक बेसिक आपण सांगितलं होतं कंटिन्यूच्या बेसिक काय आपल्याला कंटिन्यूच्या बेसिक आहे, जो आपल्याला डिनॉमिनेटर जो राहणार आहे, हा जो डिनॉमिनेटर आहे हा आपल्याला करायला पाहिजे नॉन झिरो। हा लक्षात ठेवायचा आहे, जोपर्यंत आपला हा नॉन झिरो राहणार नाही, जोपर्यंत डिनॉमिनेटर हा नॉन झिरो राहणार नाही तोपर्यंत आपण त्याला टेकिंग लिमिट लिहू शकत नाही। हा पहिला बेसिक। दुसरा कंडिशन आपला होतं तर आपल्याला सांगायचं होतं द फंक्शन इज कंटिन्युअस और डिसकंटिन्युअस। त्यासाठी आपण सांगितलं होतं कंडिशन म्हणजे कोणता, लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू राईट हँड साइड। म्हणजे तुमच्याकडे जर दोन फंक्शन आहे तर त्या दोन फंक्शन आहे किंवा एक फंक्शन आणि एक कॉन्स्टंट आहे। ठीक आहे, जर या कंडिशनमध्ये राहिला तर आपल्याला दोघाचा बी आन्सर करायला पाहिजे सेम। जर दोघाचा बी आन्सर सेम असेल म्हणजे आपण म्हणू शकतो दिस इज द लेफ्ट साइड इज इक्वल टू राईट साइड, दॅट इज द फंक्शन इज कंटिन्युअस। आणि काही फॉर्म्युले बी घेतले होते आपण। कोणते कोणते फॉर्म्युले घेतले होते आपल्याकडे, जनरली 6 फॉर्म्युले आपण घेतले होते। पहिला आपला फॉर्म्युला होता लिमिट x टेंड्स टू 0 sin x अपॉन x इज इक्वल टू किती होता है 1। लक्षात ठेवा, लिमिट x टेंड्स टू 0 sin x अपॉन x म्हणजे साइनचा अँगल कोण आहे, x आहे, तर तोच कुठं आहे, डिवाइड मध्ये आहे। म्हणजे जो अँगल साइनचा राहणार तोच अँगल कुठं राहिला पाहिजे, डिवाइड मध्ये राहिला पाहिजे। तेव्हा त्याच्या जागी आपण किती लिहू शकतो 1। जर समजा तिथं x आहे की जर 5x असता, इथं 5x आहे तर इथं बी काय पाहिजे, मग आपल्याला 5x पाहिजे। जर इथं 5x आला म्हणजे आपण इथं किती लिहू शकतो 1 लिहू शकतो। ठीक आहे, हे लक्षात ठेवायचा। आता हा फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा, म्हणजे हा फॉर्म्युला कुठं केव्हा अप्लाय करायचा ते समजून घेऊ आता आपण। जसं एक्झाम्पल आपल्याला समजा एक्झाम्पल घेऊ, जर समजा तुमच्या क्वेश्चन मध्ये आहे लिमिट x टेंड्स टू 0 sin 5x अपॉन x आहे। समजून घ्या हा फॉर्म्युला आपण कुठं कसा अप्लाय करायचा। आता लिमिट x टेंड्स टू 0 sin 5x अपॉन किती आहे x, पण आपल्या फॉर्म्युलानुसार आपल्याला काय पाहिजे, जो साइनचा अँगल आहे, इथं साइनचा अँगल कोण आहे 5x आहे, तो कुठं राहिला पाहिजे डिनॉमिनेटर। म्हणजे जो भी साइनचा अँगल राहणार तो कुठं राहिला पाहिजे, आपल्याला डिनॉमिनेटर मध्ये राहिला पाहिजे। मग डिनॉमिनेटर मध्ये कोण आहे, x आहे, पाहिजे कोण 5x पाहिजे, म्हणजे x आहे 5 एक्स्ट्रा पाहिजे। आता जर मी इथं 5 लिहिला, इथं जर मी 5 लिहत आहे तर आपल्याला समजून घ्या इथं 5 जो लिहित हा 5 या टर्मले कशामध्ये आहे, डिवाइड मध्ये आहे। आता या टर्मले 5 आपण जो लिहू तो डिवाइड मध्ये आहे, मग इथे डिवाइड मध्ये म्हणजे हा 5 आपण आपल्याकडून घेतो। म्हणजे मी याला असं लिहिलं असता लिमिट x टेंड्स टू 0 sin 5x आहे अपॉन x ऑलरेडी आहे, मी काय लिहितो इथे एक्स्ट्रा आपल्याकडून स्वतःकडून काय घेतो 5 लिहितो। म्हणजे पहा साइनचा अँगल कोण आहे 5x आहे, तर आपण मध्ये मी कोणाला 5x आला अँगल बरोबर सेम, जो अँगल आहे तो डिवाइड मध्ये आहे, पण आपण इथे एक्स्ट्रा काय घेतला, स्वतःकडून काय घेतला आपण 5 घेतला। हा 5 या टर्मले जो न्यूमरेटर या टर्मले हा 5 कशामध्ये आहे, डिवाइड मध्ये आहे। आणि एखाद्या टर्म जर डिवाइड मध्ये आहे आणि त्याला कॅन्सल करायचा असेल, कट करायचा असेल, जसं एक्झाम्पल हा 1/5 आहे, हा तुम्हाला 5 जर कॅन्सल करायचा असेल तर इंटू मध्ये किती लिहायचा 5 लिहायचा। लक्षात ठेवा, म्हणजे डिवाइड मध्ये 5 आहे, हा 5 कॅन्सल करायचा असेल तर इंटू मध्ये किती घ्यायचा 5 कॅन्सल म्हणजे 5 लिहायचा। जर समजा हा 5 कॅन्सल करायचा असेल, हा 5 कॅन्सल करायचा असेल, आता हा मल्टिप्लाय मध्ये आहे, त्याला इंटू मध्ये काय घ्यायचं 1/5 म्हणजे डिवाइड मध्ये 5 घ्यायचा। ठीक आहे, म्हणजे आपल्यावर डिपेंड आहे का तुम्ही एक्स्ट्रा कशामध्ये घेता। जर तुम्ही एक्स्ट्रा डिवाइड मध्ये घेत असेल तर तुम्ही इंटू मध्ये तोच लिहा नंबर, जर तुम्ही इंटू मल्टिप्लाय मध्ये नंबर घेत असाल एक्स्ट्रा तर तो डिवाइड मध्ये घ्या। ठीक आहे, लक्षात ठेवा। तर 5x होता, आपल्याला x दिलाय, आपल्याला 5 लागत होता तर आपण 5 एक्स्ट्रा घेतला, हा 5 कॅन्सल कशात आहे 5 हा डिवाइड इंटू मध्ये किती घेऊ आपण 5।
आला. मग आता 5 आणि हा 5 कॅन्सल करा. सपोज आपण हा 5 आणि हा 5 कॅन्सल करत आहोत तर इथे एक्स आहे आला. म्हणजे ओरिजिनल क्वेश्चन आला आपल्याला. म्हणजे नेक्स्ट स्टेप जो आपण सॉल्व्ह केला ते जेव्हा आपण सॉल्व्ह करतो तर आपला प्रिव्हियस स्टेप येत आहे. तर आपल्याला आपला लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन 5x अपॉन 5x. आपला साइनचा फॉर्म्युला काय, जो अँगल आहे साइनचा जो अँगल आहे तो डिवाइड मध्ये पाहिजे. तर आहे ते डिवाइड मध्ये, म्हणजे याच्या जागी आपण किती लिहू शकतो 1. म्हणजे इथे आपण घेऊ टेकिंग लिमिट. टेकिंग लिमिट मग एवढा जो हा आहे याचा फॉर्म्युला किती आला 1 इंटू हा किती आला 5. कारण लक्षात ठेवा लिमिट हा हमेशा फंक्शनवर अप्लाय होते, नॉट अ कॉन्स्टंट. जो फंक्शन आहे आपल्याला किती फंक्शन आहे 5 फंक्शन आहे. कोणते 5 फंक्शन सांगितले होते आपण 5 फंक्शन सांगितले होते आपण LIATE. हे लक्षात ठेवा 5 फंक्शन मी तुम्हाला सर्वांना सांगितलं आहे का L लॉगॅरिथमिक I इनवर्स A अल्जेब्रिक T ट्रिग्नोमेट्री E एक्सपोनेन्शियल T. या 5ही फंक्शनवर तुमचा लिमिट डेरिव्हेटिव्ह हे सर्व अप्लाय होते. लक्षात ठेवा जसं आता कंटेंट झालं तर आपण लिमिट अप्लाय होते, कॉन्स्टंटवर लिमिट अप्लाय होत नाही. म्हणजे 5 1 5. तर आपला आन्सर किती आला 5 आला. ठीक आहे लक्षात ठेवायचा. जर अगेन जर आपण एक्झाम्पल सपोज घेतो, आपण एक्झाम्पल सपोजून घेतला एक्झाम्पल सपोज लिमिट x टेन्स टू 0 साइन ax घेत आहे अपॉन साइन ax अपॉन सपोज मी इथे लिहित आहे bx. ठीक आहे समजून घ्या. तर साइनचा अँगल कोण आहे तर ax आहे. साइनचा अँगल कोण आहे ax आहे. तर आपल्याकडे साइनसाठी लिमिटमध्ये कोणता फॉर्म्युला आहे, साइनसाठी फॉर्म्युला आपल्याकडे लिमिट x टेन्स टू 0 साइन x अपॉन x इज इक्वल टू किती लिहितो आपण 1. म्हणजे जो साइनचा अँगल आहे तोच कुठे राहिला पाहिजे डिवाइडमध्ये राहिला पाहिजे. जर हे कंडिशन सॅटिस्फाय आली म्हणजे आपण इक्वल टू 1 लिहिता येते. मग इथं साइनचा अँगल कोण आहे आता ax अँगल आहे. इथं डिवाइडमध्ये मग ax पाहिजे, पण इथं कोण आहे bx आहे. म्हणजे x आहे, इथं एक्स्ट्रा कोण पाहिजे आपल्याला a पाहिजे. b पाहिजे का नाही तर b हा कॉन्स्टंट झाला तर आपण काय करू 1 अपॉन b काय करू शकतो आपण बाहेर काढू शकतो. कारण b हा अपॉन मध्ये आहे तर 1 अपॉन b बाहेर काढू तर काय आला लिमिट x टेन्स टू 0 साइन कोण आहे ax अपॉन कोण राहिला फक्त x राहिला. ठीक आहे. आता x राहिला पण साइनचा अँगल कोण आहे आपला x, तर आपण काय पाहिजे ax पाहिजे. x आहे म्हणजे एक्स्ट्रा काय घेऊ आपण a. आता हा a कशामध्ये घेतला आपण मल्टिप्लाय मध्ये घेतला एक्सच्या, पण या साइनच्या a कशामध्ये आहे डिवाइड मध्ये आहे. तर एक्स्ट्रा डिवाइड मध्ये तर इंटू मध्ये काय घ्यायचा मग अगेन a घ्यायचा. म्हणजे जेणे हा a काय होत आहे कॅन्सल. म्हणजे टेकिंग लिमिट घेतला आला फॉर्म्युला आपला, कारण जो साइनचा अँगल आहे तोच कुठं आहे डिवाइड मध्ये आहे. तर टेकिंग लिमिट काय म्हणते 1 अपॉन b इंटू लिमिट x टेन्स टू 0 साइन x अपॉन x किती होते 1 इंटू काला a. म्हणजे आपला फॉर्म्युला आन्सर आला a अपॉन b. ठीक आहे हे लक्षात ठेवायचं. हे आपल्याला साइनचा फॉर्म्युला म्हणजे या पद्धतीने आपल्याला या साइनसाठी आपल्याला जेव्हा बी साइनचा आला आणि लिमिटमध्ये अप्लाय करायचा असेल साइनचा फॉर्म्युला तर या पद्धतीने तुम्हाला ते अप्लाय करावं लागेल. दुसरा हाच फॉर्म्युला आपल्याला. मग आपण दुसरा फॉर्म्युला देतो. फर्स्ट फॉर्म्युला हा फर्स्ट झाला. सेकंड बी तसाच. सेकंड फॉर्म्युला काय आपल्याकडे सेकंड फॉर्म्युला आपल्याकडे लिमिट x टेन्स टू 0 tan x अपॉन x इज इक्वल टू किती होते अगेन 1. ठीक आहे. ते सेम प्रोसिजर जसा साइनसाठी आपण घेतला तो सेम इथं तसाच आहे का जो टॅनचा अँगल आहे तोच कुठे राहिला पाहिजे डिवाइड मध्ये राहिला पाहिजे. टॅनचा अँगल x आहे तर डिवाइड मध्ये x पाहिजे, तेव्हा किती लिहू आपण 1. टॅनचा अँगल जर 2x आहे तर डिवाइड मध्ये बी काय पाहिजे 2x, तेव्हाच किती घ्यायचा 1. जसं एक्झाम्पल पहा. एक्झाम्पल घेऊ आपण लिमिट x टेन्स टू 0 सपोज tan 7x अपॉन आहे x. tan 7x अपॉन किती आहे x. ठीक आहे. आता tan 7x अपॉन x, पण टॅनचा फॉर्म्युला आपला काय म्हणते टॅनचा फॉर्म्युला म्हणते की जो टॅनचा अँगल आहे तो डिवाइड मध्ये राहिला पाहिजे. मग टॅनचा अँगल कोण आहे तर 7x हा अँगल झाला तर अँगल 7x आहे तर डिवाइड मध्ये बी काय पाहिजे 7x पाहिजे. x आहे 7 आहे का नाही, मग 7 पाहिजे. मग 7 आपण घेता येते स्वतःकडून. आपण काय घेऊ लिमिट x टेन्स टू 0 tan 7x अपॉन किती घेऊ 7x. ठीक आहे. आता x होतो ऑलरेडी, एक्स्ट्रा काय घेतला आपण 7. हा 7 याच्यामध्ये कशामध्ये आहे डिवाइड मध्ये आहे म्हणून इंटू किती घेऊ आपण 7. सेम पहिल्या फॉर्म्युला सारखा. म्हणजे याचा अर्थ काय आला टेकिंग लिमिट
टेकिंग लिमिट हा एवढा फॉर्म्युला किती होते 1 इंटू किती आला 7 म्हणजे आन्सर किती आला आपल्याला 7. ठीक आहे, हे लक्षात ठेवा दोन फॉर्म्युला. पहिला कोणता लिमिट एक्स टेन्स टू 0 sin x अपॉन x इज इक्वल टू 1. दुसरा लिमिट एक्स टेन्स टू 0 tan x अपॉन x इज इक्वल टू 1. ठीक आहे, तिसरा फॉर्म्युला काय आपल्याकडे तिसरा फॉर्म्युला आहे आपल्याकडे लिमिट x टेन्स टू 0 e to the power x minus 1 upon x e to the power x minus 1 upon x is equal to log e is equal to काय होते log e and log e is equal to काय होते 1. लक्षात ठेवा, हा बेसिक थोडा लक्षात ठेवा. log e is equal to किती होते 1 and log 1 जर असेल तर हा होते 0. log e1 आणि log 1 जर असेल तो काय घ्यायचा 0. log 1 म्हणजे किती होते 0 आणि log e म्हणजे किती होते 1. हे लक्षात ठेवायचं गोष्ट. ठीक आहे, तर सेम लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर x. आता e म्हणजे एक्सपोनेन्शियल फंक्शन म्हणजे एक्सपोनेन्शियल आला तर समजून जायचा. तर e टू द पॉवर मध्ये कोण आहे x आहे. ठीक आहे, -1 म्हणजे आपल्याला काय पाहिजे e टू द पॉवर x -1 पाहिजे अपॉन x. आता हा x पा e च्या पॉवर मध्ये कोण आहे x आहे, तर अपॉन मध्ये काय दिलं आहे x आहे. म्हणजे याचा अर्थ काय समजून घ्यायचा की जर तुमच्या एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे त्याच्या पॉवर जो भी फंक्शन राहील, जो भी नंबर्स राहील, जो भी व्हेरिएबल राहील तो कुठे राहिला पाहिजे डिवाइड मध्ये राहिला पाहिजे. जर हे कंडिशन सॅटिस्फाय झाली इज इक्वल टू काय घ्यायचं log e and log e म्हणजे किती होते 1. ठीक आहे, म्हणजे जसं एक्झाम्पल घेऊ आपण. जसा पहा e टू द पॉवर 5x -1 अपॉन x लिमिट x टेन्स टू 0 राहणार. लिमिट x टेन्स टू 0 राहणार. लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 5x -1 अपॉन x. आता e टू द पॉवर 5x, आता e टू द पॉवर 5x आहे -1 x. आता आपल्याला सध्या दोन फॉर्म्युला आपण घेतला sin x अपॉन x इज इक्वल टू 1 tan x अपॉन x इज इक्वल टू 1. e टू द पॉवर तिसरा फॉर्म्युला कोणता आहे e टू द पॉवर x -1 अपॉन x म्हणजे एक्सपोनेन्शियल आहे. एक्सपोनेन्शियल फॉर्म्युला आपल्याकडे e टू द पॉवर x -1 अपॉन x. तर पहा e टू द पॉवर काय आहे 5x. ठीक आहे, -1 पाहिजे आपल्याला. ठीक आहे, e टू द पॉवर 5x -1 कंडिशन सॅटिस्फाय झाली -1 ची अपॉन. तर जो एक्सपोनेन्शियलच्या पॉवर मध्ये आहे तोच कुठे राहिला पाहिजे आपल्याला डिवाइड मध्ये राहिला पाहिजे. इथं 5x आहे तर अपॉन मध्ये बी काय पाहिजे मग 5x पाहिजे. इथं x ऑलरेडी आहे, आता एक्स्ट्रा काय पाहिजे 5. म्हणजे आपण काय घेऊ लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 5x -1 अपॉन किती घेऊ 5x. आता अपॉन 5x होईल तर मग हा x आला इथं. ठीक आहे, x आला, आपण एक्स्ट्रा काय घेतला 5 एक्स्ट्रा घेतला. 5 कशामध्ये घेतला डिवाइड मध्ये, म्हणून इंटू किती घ्यायचा 5. म्हणजे हा 5 कॅन्सल झाला का आपला ओरिजिनल क्वेश्चन येत आहे. झाला आपली कंडिशन सॅटिस्फाय झाली. देअरफॉर टेकिंग लिमिट. तर हा किती आला आपल्याला याचा 1 इंटू हा किती आला 5 म्हणजे किती आला 5 म्हणजे आपला आन्सर किती येत आहे 5. ठीक आहे, अजून जर त्या एक्झाम्पल घेतला पाहून घ्यायचा. एक्झाम्पल अगेन घेऊ आपण एक्झाम्पल त्याच्यावाला. जसा एक्झाम्पल जर आपण घेतला एक्झाम्पल घेऊ आपण. सपोज लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x. ठीक आहे, मायनस e टू द पॉवर 7x अपॉन x. ठीक आहे, आता हा क्वेश्चन आहे तुमच्याकडे लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x मायनस e टू द पॉवर 7x अपॉन किती आहे x आहे. आता याच्यामध्ये प्रश्न काय आला फंक्शन कोणतं आहे इथं हा दिसतो एक्सपोनेन्शियल फंक्शन. मग एक्सपोनेन्शियल फंक्शनसाठी फॉर्म्युला कोणता आहे आपल्याकडे एकच फॉर्म्युला आहे तो कोणता e टू द पॉवर x -1 अपॉन x असा फॉर्म्युला आहे. मग त्यानुसार जर विचार केला पाहून घ्या e टू द पॉवर आहे e आहे पण काय -1 आहे का कुठे इथं मायनस दिसतंय पण 1 दिसतंय का नाही. म्हणजे एक्सपोनेन्शियल फंक्शन बरोबर आपल्याला काय पाहिजे -1 पाहिजे. ठीक आहे, अपॉन काय आहे x आहे. तर आपण काय करू म्हणजे आता -1 पाहिजे तर आपण सर्वात पहिलं -1 घेऊ. तर लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x -1 स्वतःकडून घेतला आपण. आता -1 स्वतःकडून घेतला पण एक्स्ट्रा इथं ऑलरेडी काय -e टू द पॉवर 7x आहे तो लिहून घ्यावा लागेल. जो आहे तो इथं एक्स्ट्रा आपण काय घेतला -1 एक्स्ट्रा घेतला स्वतःकडून. आता हा -1 कॅन्सल करायचा असेल. आता -1 कॅन्सल करायचा आहे म्हणजे कट करायचा आहे. तर -1 कट करायसाठी आपण काय घ्यायचा +1. -1 कट करायचा असेल तर काय घ्यावं लागेल एक्स्ट्रा +1
अपॉन मध्ये काय आहे एक्स ॲज इट इज. आता चेक करा पहा e टू द पॉवर 2x, ठीक आहे, पॉवर तर आपण ॲडजस्ट करून टाकू नंतर. -1 आला, -1 ठीक आहे. इथं बी e टू द पॉवर 7x +1 आला, पण आपल्या फॉर्म्युलानुसार काय पाहिजे मायनस पाहिजे. मग आता इथं काय करू, हा मायनस आहे हा प्लस आहे, या दोघातून काय करू मायनस साईन कॉमन काढू. म्हणजे काय होईल, हा लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x -1 हा झाला पहिला ॲज इट इज. या दोघातून समजा मी मायनस कॉमन काढला, ठीक आहे, हा ब्रॅकेट देऊन देऊ इथं आपण. मायनस या दोघातून मायनस कॉमन काढला आणि मायनस कॉमन काढा किंवा मल्टिप्लाय केला, आपल्याला जे बेसिक माहीत आहे की जेव्हा बी आपण मायनस कॉमन काढतो किंवा मल्टिप्लाय करतो साईन काय होते चेंज होते. म्हणजे जो प्लस राहते तो मायनस होते आणि जो मायनस राहते तो प्लस होते. म्हणजे आता काय होईल, हा मायनस कॉमन काढला मी ना, मायनस कॉमन काढला तर हा मायनस होता, आता काय राहील प्लस, म्हणजे हा काय राहील e टू द पॉवर 7x आणि हा प्लस होता तर आता काय लिहू आपण मायनस झाला. अपॉन काय आहे x आहे. आता न्यूमरेटर मध्ये दोन टर्म झाल्या, फर्स्ट अँड सेकंड. मधात कोण आहे मायनस, अपॉन मध्ये कोण आहे x. आता जेव्हा पण न्यूमरेटर मध्ये प्लस किंवा मायनस राहते मधामध्ये तर डिनॉमिनेटर हा दोघाले वेगळा होते सेपरेट. दोघं म्हणा तिघं म्हणा जे बी टर्म्स आहे तर डिनॉमिनेटर काय करते, न्यूमरेटर प्रत्येकाला काय करते सेपरेट होते. लक्षात ठेव काय करतो आपण याला सेपरेट करतो. म्हणजे एक्सले पण हा घेतो आणि याला पण एक्स घेतो. म्हणजे हा काय होईल लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x -1 अपॉन किती घेऊ आपण इथं x घेऊ. मधात कोण आहे x. अगेन लिमिट x टेन्स टू 0, सेकंड वाला कोण आहे e टू द पॉवर 7x -1 अपॉन कोणाला x. ठीक आहे, म्हणजे पाहून घ्या आता याच्यामध्ये काय आला आपला एक्स इथं पण लिहिला इथं पण एक्स लिहिला. याचा अर्थ असा ना की एक्स इंटू एक्स एक्स स्क्वेअर होते म्हणून नाही, कारण पहा डिनॉमिनेटर सेम आहे तर न्यूमरेटरचे आपण ॲडिशन सबट्रॅक्शन करतो. बेसिक आपल्याला माहित आहे की जेव्हा बी डिनॉमिनेटर सेम राहते तर आपण न्यूमरेटरची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करतो. तर इथं पहा डिनॉमिनेटर आता सेम होता म्हणून सबट्रॅक्शन करण्यात आलं. मग आपण डिनॉमिनेटर काय करतो प्रत्येकाला सेपरेट केला. तिथं बी सेपरेट आला इथं पण सेपरेट आला. आता पहा e टू द पॉवर 2x आहे म्हणजे जो पॉवर आहे तो कुठं पाहिजे आपल्याला डिवाइड. म्हणजे इथं काय पाहिजे आपल्याला बोला 2x पाहिजे आणि इथं कोण पाहिजे 7x पाहिजे. म्हणजे काय घेऊन सांगा आता पटापट लिमिट x टेन्स टू 0 e टू द पॉवर 2x -1 अपॉन किती लिहून इथं 2x लिहून इंटू किती घेऊन सांगा 2 बराबर मायनस लिमिट x टेन्स टू 0 इथं काय लिहून आपण e टू द पॉवर 7x -1 अपॉन किती लिहून 7x आणि इंटू किती घ्यायचा 7. ठीक आहे, तर देवफोर आला फॉर्म्युलानुसार. मग देवफोर काय घेऊन टेकिंग लिमिट. टेकिंग लिमिट मग त्यावेळेला काय याचा एवढा फॉर्म्युला काय आला आपल्याला लॉग e इंटू किती 2 मायनस हा बी फॉर्म्युला काय आला एवढा आपल्याला लॉग e इंटू किती आहे 7. लॉग e म्हणजे किती होते 1 इंटू 2 मायनस 1 इंटू 7. तर 1 इंटू 2 किती होते 2 मायनस 1 इंटू 7 किती होते 7. म्हणजे किती आला आन्सर आपल्याला -5. ठीक आहे, इथं मी इज इक्वल टू देत नाही, फक्त एक्झाम्पल सांगत आहोत त्यानुसार लिहिलं नाही आपण. तर लक्षात ठेवा दिसतं आन्सर -5. ठीक आहे, तर या पद्धतीने झालं आपलं e टू द पॉवर x -1 अपॉन x. त्यानंतर सेम सिमिलर फॉर्म्युला त्याच्यासारखा 4th नंबरचा फॉर्म्युला आपल्याकडे. 4th नंबरचा फॉर्म्युला आहे तो म्हणजे लिमिट x टेन्स टू 0 a टू द पॉवर x -1 अपॉन x. सेम जो एक्सपोनेन्शियलचा फॉर्म्युला आपण जो हा फॉर्म्युला वापरला सेम तसंच फॉर्म्युला आहे, पण इथं हा e आहे इथं a आहे. e इज अ एक्सपोनेन्शियल फंक्शन बट दिस a इज अ कॉन्स्टंट, इज अ अल्जेब्रिक फंक्शन. ठीक आहे, हा फरक लक्षात ठेवा. तर a टू द पॉवर बिकॉज e इज ऑल्सो कॉन्स्टंट बट दिस e टू द पॉवर x जर असेल तर हा कॉन्स्टंट न राहता हा काय झाला, हा कॉन्स्टंट न राहता हा झाला एक्सपोनेन्शियल फंक्शन. पण हा a टू द पॉवर x हा फंक्शनच झाला, पण हा फंक्शन जो झाला हा झाला अल्जेब्रिक फंक्शन. अल्जेब्रिक का, कारण a म्हणजे इज अ कॉन्स्टंट. मग याचं की आपण 2 पण लिहू शकतो 3 पण नंबर लिहू शकतो म्हणून. तर इथं a टू द पॉवर x -1 अपॉन x सेम इथं e टू द पॉवर x -1 अपॉन x होता. मग इथं काय घेतो आपण, इथं आपण लिहित काय होतो लॉग e बरोबर आहे. मग इथं काय घेऊ आपण जसं इथं लॉग इथं e आला इथं कोण आहे a म्हणजे इथं काय आला लॉग a. हा काय आला आपल्याला लॉग a आला. लिमिट x टेन्स टू 0 a टू द पॉवर x -1 अपॉन x जर असेल तर आपण डायरेक्ट काय घ्यायचं लॉग a. हे दिसतंय हा वाला a राहील. ठीक आहे, जसं एक्झाम्पल पाहून घ्या. एक्झाम्पल तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक्झाम्पल काय आहे, समजा लिमिट x टेन्स टू 0 टू द पॉवर x
-1/x आहे किंवा आपण इथं ठीक आहे असंच घेऊ. आता टू द पॉवर x -1/x आहे तर 2 इज अ कॉन्स्टंट. मग 2 म्हणजे कॉन्स्टंट म्हणजे कोण आहे आपला a टू द पॉवर x आला. याच्या कॅटेगरीमध्ये आला कारण e टू द पॉवर मध्ये आला तर इच राहणार. त्या व्यतिरिक्त तुम्ही नंबर कोणता लिहू शकत नाही. पण a आहे, a च्या जागी तुम्ही नंबर कोणताही लिहू शकता. ठीक आहे. तर मग 2 आहे म्हणजे हा a टू द पॉवर x -1/x आला. कंडिशन सॅटिस्फाय झाला. मग याचा आन्सर काय आला आपल्याला. याचा आन्सर म्हणजे डायरेक्ट कंडिशन सॅटिस्फाय झाला म्हणून आपण काय करू टेकिंग लिमिट म्हणजे काय आला याचा आन्सर काय आला लॉग आणि इथं कॉन्स्टंट कोण आला 2 log 2. ठीक आहे लक्षात ठेवा. अगेन सपोज दुसरा एक्झाम्पल घेऊ आपण. एक्झाम्पल अगेन घेऊ कोणता जसा लिमिट x टेन्स टू 0 5 टू द पॉवर 4x 5 टू द पॉवर 4x -1/x या पद्धतीने घेऊ क्वेश्चन. आता 5 टू द पॉवर 4x 5 टू द पॉवर 4x -1/x मग आपल्याला पहिला फॉर्म्युला sin x/x = 1, दुसरा tan x/x = 1, तिसरा e टू द पॉवर x -1/x = log e मीन्स 1. e आहे ना इथं कोण आहे 5 आहे. मग चौथा फॉर्म्युला आहे a टू द पॉवर x काय a टू द पॉवर x -1/x. मग a टू द पॉवर a इज अ कॉन्स्टंट. मग कॉन्स्टंट कोण आहे 5 आहे. ठीक आहे. मग पॉवर मध्ये जो x आहे तो कुठे पाहिजे डिवाइड मध्ये पाहिजे. इथे पॉवर मध्ये कोण आहे 4x आहे. मग डिवाइड मध्ये काय पाहिजे 4x पाहिजे. x आहे 4 आहे का नाही. मग 4 स्वतःहून लिहू शकतो आपण. म्हणजे काय व्हायचा अर्थ लिमिट x टेन्स टू 0 5 टू द पॉवर 4x -1. x ऑलरेडी आहे आपण स्वतःकडून काय घेऊ 4 लिहून टाकू. 4 कशात घेतलं या टर्मला हा 4 कशात आहे डिवाइड मध्ये आहे म्हणून इंटू किती घ्यायचा 4 आला. मग टेकिंग लिमिट त्यानुसार याचा आन्सर किती आला आपल्याला log 5. याचा आन्सर आला log 5 इंटू किती आहे हा 4. मग हा 5/24 होणार का पाहून घ्या. हा समजून घ्या बरोबर. 5/24 होणार का नाही कारण लॉगचा अँगल किती आहे 5. हा अँगल आहे का नाही हा अँगल नाही आहे. म्हणजे आपण याला काय लिहू समोर लिहू 4 log 5. लक्षात ठेवायचं आहे. छोटे छोटे बहुत बेसिक महत्त्वाचं आहे जे कोणी सांगत नाही. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर आपला आन्सर किती आला 4 log 5. ठीक सेम अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. नंतर जो अजून तुझ्या याचा एक्झाम्पल घ्यायचा आहे. याचा एक्झाम्पल गेन घेऊ शकतो आपण. याचा एक्झाम्पल सपोज गेन घेऊ तुमच्याकडे आहे समजा 5 टू द पॉवर x -7 टू द पॉवर x. चला हा घेतला मी ना 5 टू द पॉवर x -7 टू द पॉवर x अपॉन सपोज मी घेतला x. ठीक आहे. तिथं राहणार लिमिट x टेन्स टू 0 राहणार हे लक्षात ठेवा. लिमिट तर दिली राहणारच. लिमिट x टेन्स टू कारण जोपर्यंत हे लिमिट x टेन्स टू 0 राहणार आहे तोपर्यंत फॉर्म्युला अप्लाय करू शकणार नाही हे लक्षात ठेवायचं. याच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी सांगितला की कंटिन्युटीमध्ये जर फॉर्म्युला अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला लिमिट x टेन्स टू 0 राहावा लागणारच. ठीक आहे. तर लिमिट x टेन्स टू 0 5 टू द पॉवर x -7 टू द पॉवर x अपॉन x आहे. आता त्यानुसार मग आपल्या फॉर्म्युलानुसार आपला फॉर्म्युला काय आपला फॉर्म्युला a टू द पॉवर x -1/x म्हणजे जो पॉवर मध्ये तो डिवाइड मध्ये पाहिजे. ठीक आहे ते आणून टाकू. -1 पाहिजे. -1 कुठं आहे का इथं नाही आहे. मायनस दिसते पण 1 नाही आहे. मग आपण -1 स्वतःकडून घ्यावं लागेल. म्हणजे आपण काय घेऊ लिमिट x टेन्स टू 0 5 टू द पॉवर x काय घेतला स्वतःकडून -1 घेतला. ठीक आहे. हा -1 घेतला तर मग नंतर कोण आहे -7 टू द पॉवर x आहे. ठीक आहे. आता स्वतःकडून आपण काय घेतला -1 एक्स्ट्रा घेतला स्वतःकडून घेतला. मग हा -1 कॅन्सल करायसाठी काय घ्यायला लागेल +1 घेतला अपॉन किती आहे मग आपल्याकडे x लिहिला. त्यानंतर आता हा ठीक आहे a टू द पॉवर x -1 आहे. ठीक आहे. पण इथं काय -7 टू द पॉवर x +1 पाहिजे का आपल्याला नाही. आपल्याला कोणता पाहिजे -1 पाहिजे. मग इथं साइन चेंज करावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल मल्टिप्लाय करून की कॉमन काढू काय कॉमन काढू मायनस साइन. म्हणजे 5 टू द पॉवर x -1 पहिला टर्म झाला. इथून कॉमन मायनस काढला ढाका आला आपला 7 टू द पॉवर x -1. ठीक आहे. कारण मायनसचं मल्टिप्लाय करा कॉमन काढा साइन काय होता चेंज होता. ठीक अपॉन काय आला x. आता हा x दोघाले बी काय होणार सेपरेट. आपण लिमिट पण सेपरेट करू. लिमिट x टेन्स टू 0 5 टू द पॉवर x -1 अपॉन किती घेऊ x. मधात कोण आहे मायनस अगेन लिमिट x टेन्स टू 0 7 टू द पॉवर x -1 अपॉन किती घेऊ x.
ठीक आहे. मग त्यानुसार आला आपल्या फॉर्म्युलानुसार आला हवा a टू द पॉवर x मायनस 1 अपॉन x इज इक्वल टू काय होते लॉग हे होते. म्हणजे त्यानुसार काय आला आपला त्याच्यानुसार आपण याचा फॉर्म्युला काय आला आपल्याला लॉग 5 मधात काय मायनस आणि याचा फॉर्म्युला काय होणार लॉग 7. ठीक आहे झाला. मग आता लॉग 5 मायनस लॉग 7 हा छोटासा अजून थोडा याच्यात बेसिक अप्लाय करत जाऊ, कारण जसं आपण पेपर 2 चालू करून याचे पेपर 2चे बहुत बेसिक येणार आहे आणि बहुत फॉर्म्युला येणार आहे. ते एका वेळी कोणतेही फॉर्म्युला आपल्याला लक्षात न ठेवता आपण एक एक फॉर्म्युला घेणार आहोत. आता याचा जरा लॉग 5 मायनस लॉग 7 लॉगचा काय 3 फॉर्म्युला आहे आपल्याकडे लक्षात ठेवा. लॉगसाठी आपल्याला किती फॉर्म्युला आहे 3 फॉर्म्युला आहे. आता लॉगसाठी कोणते 3 फॉर्म्युला आहे लॉगसाठी 3 फॉर्म्युला आहे आपल्याकडे. पहिला फॉर्म्युला आहे आपल्याकडे लॉग m टू द पॉवर n असेल. लॉग m टू द पॉवर काय असेल n. आता लॉग m टू द पॉवर n जर असेल तर आपण याला काय लिहितो n लॉग m हा फॉर्म्युला येतो. लक्षात ठेवा लॉग m म्हणजे लॉगचा अँगल कोण आहे m आहे आणि पॉवर अँगलचा पॉवर जर असेल तर लॉग m टू द पॉवर n असेल तर आपण त्याला काय लिहायचं n लॉग m. ठीक आहे. दुसरा फॉर्म्युला आहे आपल्याकडे लॉग a इंटू बी जर असेल लॉग आणि अँगल म्हणजे जर नंबर ऑफ टर्म मल्टिप्लाय मध्ये असेल मग ए बी असो ए बी सी असो ए बी सी डी असो टू बी असेल नंबर ऑफ टर्म जर मल्टिप्लाय मध्ये असेल त्याला आपण लिहितो लॉग ए प्लस लॉग बी. लक्षात ठेवा लॉग ए प्लस लॉग बी. आणि डिवाइड मध्ये असेल लॉग ए अपॉन बी जर असेल डिवाइड मध्ये असेल तर आपण त्याला लिहितो लॉग ए मायनस लॉग बी. ठीक आहे. पॉवर मध्ये येते n लॉग m मल्टिप्लाय मध्ये येते a प्लस म्हणजे लॉग ए प्लस लॉग बी आणि डिवाइड मध्ये येतं लॉग ए मायनस लॉग बी. लक्षात ठेवायचा. तर जसा हा प्रिव्हियस एक्झाम्पल जो घेतला आपण जसा हा आला बा 4 लॉग 5 हा कसा दिसतोय आपल्याला 4 लॉग 5 आपल्याला दिसतोय हा n लॉग m असं आहे. जसं लेफ्टले राईट लिहू शकतो राईटले लेफ्ट लिहू शकतो हे लक्षात ठेवायचं. तिथं वाईस वर्सा तर ते n लॉग m या फॉर्म मध्ये आहे. मग n लॉग m काय लिहितो आपण लॉग m टू द पॉवर n म्हणजे हा काय होईल हा n लॉग m आहे. तर आपण हा काय होईल वर जाणार म्हणजे हा काय होईल लॉग 5 टू द पॉवर किती होणार 4 लॉग 5 टू द पॉवर 4. लक्षात ठेवायचा. तुम्ही हा असा पण लिहू शकता हा पण लिहू शकतो फॉर्म्युला म्हणजे आन्सर असा पण लिहू शकता. आता इथे पहा लॉग ए मायनस लॉग बी आहे. लॉग ए मायनस लॉग बी आहे लॉग ए मायनस लॉग बी काय होते 5 जसा इथं पहा लॉग ए मायनस लॉग बी म्हणजे लॉग 5 मायनस लॉग 7 आहे ना. तर राईट साईडच्या फॉर्ममध्ये आहे. राईट साईडच्या आपण कसं लिहू शकतो लेफ्ट साईड म्हणजे काय होईल हा लॉग 5 अपॉन किती होईल 7. ठीक आहे. तर या पद्धतीनं लक्षात ठेवा. या पद्धतीने एक्झाम्पल्स आहे आपल्याला हे 4 फॉर्म्युले झाले. ठीक आहे. नंतर फिफ्थ फॉर्म्युला जो आपण सांगितला होता फिफ्थ फॉर्म्युला आपण सांगितला होता कोणता आला लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस x टू द पॉवर 1 अपॉन x. म्हणजे जर x आहे त्याच्याच पॉवरमध्ये रेसिप्रोकल जर असेल त्या किती घेतो आपण e लिहितो. लक्षात ठेवायचं 1 प्लस x टू द पॉवर किती आला पाहिजे 1 अपॉन x. म्हणजे जो भी फंक्शन आहे त्या रेसिप्रोकल पॉवरमध्ये राहिला तर आपण डायरेक्ट किती घेता येते ई लिहिता येते. जसं एक्झाम्पल पाहू आपण. एक्झाम्पल पहा एक्झाम्पल काय आहे जसं एक्झाम्पल लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस 2x टू द पॉवर x 1 प्लस 2x टू द पॉवर किती घेतला मी ना 1 अपॉन x. आता आपल्या फॉर्म्युलानुसार काय म्हणते 1 प्लस आहे इथं x आहे तर पॉवर मध्ये काय त्याच्या रेसिप्रोकल 1 अपॉन x आहे. इथं कोण आहे 2x आहे मग 2x चा रेसिप्रोकल किती होणार 1 अपॉन 2x 1 अपॉन 2x आहे का नाही इथं कोण आहे xच आहे. म्हणजे इथं काय घ्यायला लागेल आपल्याला 2 घ्यायला लागेल. म्हणजे आपण काय लिहू लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस 2x टू द पॉवर किती लिहू 1 अपॉन 2x. ठीक आहे. आता 1 अपॉन 2x घेतला तर हा 2 कशात घेतला डिवाइड मध्ये घेतला. पॉवर मध्ये जरी असेल पण हा 1 चा अपॉन मध्येच आहे ना तर 2 आपण डिवाइड मध्ये घेतला म्हणून इंटू किती घेऊ 2. ठीक आहे. म्हणजे याचा एवढा आन्सर काय आला हा जो आन्सर आहे हा जो एवढा आन्सर आहे याचा आन्सर किती आला म्हणजे हा टेकिंग लिमिट जर आपण घेतला टेकिंग लिमिट तर एवढा याचा आन्सर काय आला ई. कारण आपला फॉर्म्युला याचा आन्सर आहे लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस x टू द पॉवर किती 1 अपॉन x. त्याच्या काय होते ई तर लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस 2x त्याच्या रेसिप्रोकल किती होते 1 अपॉन 2x. याचा आन्सर किती आला ई आणि याच्या पॉवर मध्ये कोण आहे 2 म्हणजे हा काय आला ई स्क्वेअर.
आन्सर किती आला आपल्याला ए स्क्वेअर लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ते छोटंसं लक्षात ठेवा. आणि सेम सिमिलरली आपला जो लास्ट फॉर्म्युला आहे तो लास्ट फॉर्म्युला आपला तोच आहे लिमिट एक्स टेन्स टू 0 लॉग. फक्त या हा जो फॉर्म्युला या फॉर्म्युलाचा लॉग अटॅच असेल लॉग 1 + x टू द पॉवर 1 अपॉन x 1 + x अपॉन टू द पॉवर 1 अपॉन x असेल तर इथं आपण याच्या एवढ्या जागी आपण काय करतो ई म्हणजे हा ई राहणारच. अटॅच कोण आहे लॉग म्हणजे याला अटॅच काय करायचं लॉग ई. मग लॉग ई म्हणजे किती होते 1. बस झाला, बाकी काहीच नाही. म्हणजे बस तुम्हाला इथं काय करायचं आहे लॉग अटॅच केला म्हणजे इथं आला असं काय लॉग ई स्क्वेअर एवढाच फरक पडला. पाहू आपण एक्झाम्पल पाहू. सेम तोच एक्झाम्पल घेऊ. दिस एक्झाम्पल आपला लिमिट एक्स टेन्स टू 0 1 + 2x टू द पॉवर 1 अपॉन x आहे समजा. तर आपला 1 + 2x आहे त्याच्या रेसिप्रोकल किती पाहिजे 1 अपॉन 2x पाहिजे. मग 1 अपॉन 2x आहे का नाही 1 अपॉन x आहे म्हणजे आपण एक्स्ट्रा काय घ्यायला लागेल 2 घ्यायला लागेल. तर लिमिट एक्स टेन्स टू 0 1 + 2x टू द पॉवर किती होईल 1 अपॉन 2x लिहिला आपण 2 एक्स्ट्रा घेतला म्हणजे इंटू किती घ्यायला लागेल 2. ठीक, आता आपण याला काय करतो याला अटॅच काय करतो लॉग. म्हणजे क्वेश्चनमध्ये आपण याला अटॅच काय करतो लॉग अटॅच करतो. मग क्वेश्चनमध्ये लॉग अटॅच केला मग इथं बी आपल्याला लॉग लिहावा लागेल. ठीक, तर आपला फॉर्म्युला हा याच्यानुसार हा फॉर्म्युला काय आला लॉग ई. एवढा फॉर्म्युला काय आला लॉग ई आणि पॉवर काय आहे 2 म्हणजे ई लॉग ई स्क्वेअर. आता पहा लॉग ई स्क्वेअर म्हणजे लॉगचं बेसिक कोणतं आहे आपल्याकडे लॉगचं बेसिक आहे लॉग एम टू द पॉवर एन. लॉग एम टू द पॉवर एन आहे तर लॉग एम टू द पॉवर एन काय होते सांगितलं आपण लॉग एम टू द पॉवर एन काय होते एन लॉग एम म्हणजे पॉवर समोर येईल म्हणजे हा समोर आला म्हणजे हा कितीला 2 लॉग ई आणि लॉग ईची व्हॅल्यू 1 सर्वाला माहीत आहे. मग 2 × किती 1 म्हणजे आन्सर किती आला आपला 2 आला. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. तर या पद्धतीने आहे आपल्याला हे फॉर्म्युला 6 फॉर्म्युला आहे. 6 फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवा. 6 फॉर्म्युलामध्ये एक कॉमन काय आहे की लिमिट एक्सटेन्स टू काय राहायला पाहिजे 0. लिमिट एक्सटेन्स टू 0 राहिल्याशिवाय तुम्ही तो फॉर्म्युला अप्लाय करू शकत नाही. ठीक आहे, थोडा मी याच्यामध्ये एक एक्सप्लेन करून देतो. हा वाला जो फॉर्म्युला आहे हा थोडा एक्सप्लेन पहा. तर लॉग एम टू द पॉवर एन लॉग एम म्हणजे लॉगचा अँगल कोण आहे एम. जर अँगलचा पॉवर राहिला तर फॉर्म्युला अप्लाय करायचा. जर तुमच्याकडे लॉग एक्स त्याचा होल स्क्वेअर असेल असा असेल लॉग एक्सचा होल स्क्वेअर तेव्हा हा लॉग एम टू द पॉवर एनचा फॉर्म्युला अप्लाय होणार नाही. लक्षात ठेवा लॉग एक्सचा होल स्क्वेअर आहे लॉग एक्सचा होल स्क्वेअर आहे तेव्हा लॉग एम टू द पॉवर एनचा फॉर्म्युला हा इथं अप्लाय होणार नाही. कारण आपण काय म्हणतो अँगलचा पॉवर राहिला पाहिजे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला हे कंटिन्युटीचे लिमिट अँड कंटिन्युटीच्या बेसिक फॉर्म्युले बी आहे आणि हे तुम्हाला याच्याच बेसवर तुम्हाला क्वेश्चन करायचं आहे. ठीक आहे, तर पाहून घ्या समजून घ्या आणि ते काही शॉर्ट आउट आहे पॉईंट्स ते तुम्हाला शॉर्ट आउट करायचं आहे. ठीक.